औसा वेल्डिंग मशीन ARC 220 व्होल्टेज ना भावासून एक वेल्डिंग मशीन जो फ्लिपकार्ट अमेझॉन कथा भेटी जाई। मी फ्लिपकार्ट वरती मागवलेलं याला 10-15 दिन यूज केलेलं, तर तुम्हाला आज मी सांगेन असं। तर त्यांनी सांगा एक भेटेल मला जो आप वेल्डिंग मारत होय तेच पडना, आता एक भेटेल त्यांनी सांगा एक जो प्लास्टिक ना कवर एक कास लागालेलं। ते सांगा एक जो ते काळी लाग राड सांग तिला राड नाव दुकानावर भेट जाई जो अति लाव तिला तुम देख सकतात। आई एक वायर देल जो ती लावणार आहे आणि आप एक जो आर्थिंग ना काम येता आर्थिंग लावना पडत त्याला पहिलं ती आणि वायर आर्थिंग लाय देवा आता लोखंडला जाई वेल्डिंग मारा त्याला आर्थिंग लाय देवा जो काळीच वेल्डिंग मारवा खाटलं हो या पलंग या दुकानला वेल्डिंग मारणारा या गाडातला वखरला हलका फुलका काम करू सक भावासून। तर एकदम भारी पडना मला तर मागवलेला असला मी छोटा मोठा काम कर दे एकदम भारी। तर वेल्डिंग मशीन 4000 रुपया मग मागवलेला असला मी जो फ्लिपकार्ट मागवलेला असला। तर मस्तच आहे काय वांदा ना 220 व्होल्टेज ते मग मस्त काम मी मस्त करा अति कमी ज़्यादा करा सह पावर ये मग थोडा हलका पत्थर आहे त्याला कमी कर देवा जो जाडा पत्थर आहे त्याला वेल्डिंग मारा फुल पावर लाग पासून फुल कर देवा तर एकदम भारी वेल्डिंग लागी जाय काय वांदा ना देखा दे तुम्हाला जो एक इथून मोठा भी तो जड ये थोडा हलका सा वजन भी ना मैं त्याला काय वांदा ना कशा बुकलीन कथा बिली जाण कथा वेल्डिंग मारा तो एक नंबर माग एक त्याला फॅन देल जो गरम ना होऊ दे हवा माग फेकता तर एकदम भारी हलका फुलका तर एकदम भारी। ते सांगा 2 केबल वायर भेटेल आर्थिंग इनी वेल्डिंग मारणी एक कास आणि जो या काळ्या तुम्ही देखतात वेगळी काय दुकान में भेट जाते पूरा पैकेट भेट देवाला 200-300 रुपया मग तर गणच भारी काम हो जाए। तर आई जातला व्हिडिओ नी जानकारी तर भावसून चला भेटू मग नंतर ना व्हिडिओ मग तब तक बाय बाय।